नमस्कार, मी श्रद्धा तुम्हा सर्वांचं श्रद्धाज लॉ लेक्चर्समध्ये खूप खूप स्वागत करते. प्लीज व्हिडिओ एंडपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ लॉ स्टुडंटसाठी तर 100% उपयोगी ठरणार आहे, पण त्याचबरोबर जे लोक JMFC किंवा MPSC UPSC अशा कोणत्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा अभ्यास करतात त्यांच्यासाठी पण खूप खूप फायदेशीर ठरणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा आणि तुमच्या कमेंट्स किंवा तुमचे रिव्ह्यूज कमेंट्समध्ये नक्की द्या. आजच्या या लेक्चरमध्ये आपण इंडियन कॉन्स्टिट्यूशन या विषयाला सुरुवात करणार आहोत. अर्थातच कोणत्याही विषयाची सुरुवात ही त्याच्या प्रस्तावनेनेच होते किंवा कोणत्याही कायद्याची सुरुवातीला प्रस्तावनाही असते. म्हणूनच आज आपण इंडियन कॉन्स्टिट्यूशनची प्रिॲम्बल पाहणार आहोत. प्रिॲम्बल हा शब्द मूळ प्रिॲम्बस या शब्दापासून घेतलेला आहे. तर या प्रिॲम्बस शब्दाचा अर्थ काय, तर इंट्रोडक्शन किंवा सुरुवात हा असा या प्रिॲम्बस शब्दाचा अर्थ आहे. तर प्रिॲम्बल किंवा प्रस्तावनेमध्ये काय असतं, तर प्रस्तावना ही त्या इनॅक्टमेंटची किंवा त्या कायद्याची एक इंट्रोडक्टरी स्टेटमेंट असते. त्यामध्ये त्या कायद्याचं काय पर्पज आहे, काय ऑब्जेक्टिव्ह आहे, काय फिलॉसॉफी आहे, त्यात कोणत्या कोणत्या आयडियाज आहेत हे सांगण्याचं काम ही प्रिॲम्बल करत असते. तर आता आपण बघूया की ही इंडियन कॉन्स्टिट्यूशनची जी प्रिॲम्बल आहे किंवा जी प्रस्तावना आहे तर ती कशी निर्माण करण्यात आली. पंडित जवाहरलाल नेहरूंनी एक ड्राफ्ट तयार केला होता किंवा इंडियन कॉन्स्टिट्यूशनमध्ये काय असणार आहे याचा मसुदा तयार केला होता. त्यामध्ये त्यांनी इंडियन कॉन्स्टिट्यूशनचे जे ऑब्जेक्टिव्स आहेत, जे पर्पज आहेत, जे उद्दिष्ट आहेत, जे उद्देश आहेत हे सांगितलेलं होतं. आणि हा ड्राफ्ट त्यांनी 13 डिसेंबर 1946 रोजी कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीसमोर मांडला होता. नंतर 22 जानेवारी 1947 हाच ड्राफ्ट किंवा हाच मसुदा इंडियन कॉन्स्टिट्यूशनची प्रिॲम्बल प्रस्तावना म्हणून अडॉप्ट करण्यात आला, स्वीकारण्यात आला. आत्ता आपण प्रिॲम्बल अस्तित्वात कशी आली हे तर पाहिलं, पण ही प्रिॲम्बल देण्यामागचं पर्पज काय आहे, उद्देश काय आहे हे आपण जाणून घेऊया. तर बेसिकली 2 मेन उद्देश आहेत. त्यातलं पहिलं म्हणजे प्रिॲम्बल जी आहे ती इंडियन कॉन्स्टिट्यूशन कुठून आलं त्याचा सोर्स सांगते. आणि दुसरं महत्त्वाचं पर्पज जे आहे प्रिॲम्बल देण्यामागचं ते असं की इंडियन कॉन्स्टिट्यूशनला कोणते उद्दिष्ट इस्टॅब्लिश करायचे, स्थापित करायचेत किंवा प्रमोट करायचेत, कोणते उद्दिष्ट हे साकारायचेत हे सांगण्यासाठी प्रिॲम्बल हे देण्यात आलेलं आहे. जसं की आपण आत्ताच पाहिलं की प्रिॲम्बल आणण्यामागचं किंवा प्रिॲम्बल देण्यामागचं मेन उद्देश हा होता की या कॉन्स्टिट्यूशनचा सोर्स काय, स्रोत काय हे आपल्याला समजलं पाहिजे. तर प्रिॲम्बलचा सोर्स किंवा स्तोत्र हा प्रिॲम्बलच्या सुरुवातीच्या काही शब्दांपासून मिळतो. जसं की वी द पीपल ऑफ इंडिया हे जे वर्डिंग्स आहेत ते डायरेक्टली शो करतात किंवा ते दाखवतात की इंडियन कॉन्स्टिट्यूशनचा सोर्स काय असेल. तर फक्त आणि फक्त भारतीय जनता हाच या इंडियन कॉन्स्टिट्यूशनचा स्तोत्र आहे आणि हे भारतीय लोकांनीच बनवलेलं आहे आणि तेच आम्ही स्वीकारत आहोत असं यात स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आपण पाहू शकतो की प्रिॲम्बलमध्ये इंडियन कॉन्स्टिट्यूशनचे जे उद्दिष्ट आहेत हे मेन्शन केलेले आहेत, हे दिलेले आहेत. तर हे उद्दिष्ट कोणते कोणते हे आता आपण पाहूया. तर त्यातलं पहिलं आहे जस्टिस, दुसरं आहे लिबर्टी, तिसरं आहे इक्वालिटी आणि चौथं आहे फ्रॅटर्निटी. म्हणजेच न्याय, स्वातंत्र्य, एकता किंवा समानता आणि बंधुता. तर या सगळ्या गोष्टी हे जे उद्दिष्टांमध्ये येतात. इंडियन कॉन्स्टिट्यूशनचं सगळ्यात महत्त्वाचं जे ऑब्जेक्टिव्ह असेल किंवा जे उद्दिष्ट आहे तर ते आहे जस्टिस, म्हणजे न्याय हा प्रत्येकाला मिळाला पाहिजे. तर न्याय हा कोणत्या प्रकारचा असला पाहिजे, तर तो सोशल आहे, इकॉनॉमिकल आहे आणि पॉलिटिकल आहे. तर सोशल न्याय किंवा सामाजिक न्याय म्हणजे काय, तर कोणत्याही व्यक्तींमध्ये जात, पात, वर्ण, वंश, धर्म, लिंग या गोष्टींवरून भेदभाव हा नसला पाहिजे. सगळ्यांना समान न्याय दिला पाहिजे. याला सामाजिक न्याय असं म्हणतात, सोशल जस्टिस असं म्हणतात. दुसरं आहे इकॉनॉमिकल जस्टिस म्हणजेच आर्थिक न्याय. तर आर्थिक न्याय म्हणजे काय, तर तिथे इनइक्वालिटी ऑफ वेल्थ नसली पाहिजे.
म्हणजे तिथं उत्पन्न आणि संपत्तीची विषमता ही नसली पाहिजे, तरच तिथे इकॉनॉमिकल जस्टिस आहे असं म्हणता येतं. तिसरं आहे पॉलिटिकल जस्टिस, म्हणजेच राजकीय न्याय. तर यामध्ये काय असतं, प्रत्येकाला इक्वल पॉलिटिकल राईट्स दिले गेले पाहिजेत, प्रत्येकाला समान राजकीय अधिकार दिले पाहिजे. जसे की राईट टू वोट असेल, तिथे कोणत्याही प्रकारचं डिस्क्रिमिनेशन किंवा भेदभाव हा नसला पाहिजे, तरच ते इक्वल जस्टिस किंवा असं प्रॉपर जस्टिस किंवा योग्य न्याय आहे असं म्हणतात. लिबर्टी किंवा स्वातंत्र्य हे दुसरं महत्त्वाचं उद्दिष्ट आहे इंडियन कॉन्स्टिट्यूशनचं. तर यामध्ये काय आहे, व्यक्तीला स्वतःचा किंवा व्यक्तिमत्व विकास करण्यासाठी स्वातंत्र्य दिलेलं आहे. तर ते कशाचं स्वातंत्र्य आहे, तर सर्वांना आपले विचार मांडण्याचे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, विचाराचं स्वातंत्र्य आहे, श्रद्धा उपासना याचं देखील स्वातंत्र्य इंडियन कॉन्स्टिट्यूशनद्वारे आपल्याला देण्यात आलेलं आहे. आता तुम्ही म्हणताल ही मराठी चॅनलला मराठी लेक्चर आहे असं तर म्हणते, पण हे इंग्लिश वर्ड्स का दिलेले आहेत. जरी मराठीतून समजून घेण्यासाठी आपण मराठी म्हणतो, पण पेपर मात्र आपल्याला इंग्लिशमध्येच लिहावं लागणार आहे. सो मी हे वर्ड्स जे आहेत हे डोळ्याखालून जावेत म्हणून इंग्लिशमध्येच देत आहे, यामध्ये कोणतंही मराठी मी वापरलेलं नाही. इंडियन कॉन्स्टिट्यूशनचं तिसरं महत्त्वाचं उद्दिष्ट आहे ते म्हणजे इक्वॅलिटी, समानता. तर इंडियन कॉन्स्टिट्यूशनमध्ये भारताच्या प्रत्येक नागरिकाला समानताही देण्यात आलेली आहे. तर ती इक्वालिटी किंवा समानता कशाची असली पाहिजे, तर इक्वालिटी ऑफ स्टेटस अँड अपॉर्च्युनिटी, म्हणजेच प्रत्येकाला आपापलं व्यक्तिमत्व सुधारण्यासाठी किंवा आपलं जीवन योग्य प्रकारे जगण्यासाठी समान संधी उपलब्ध मिळाल्या पाहिजेत किंवा उपलब्ध झाल्या पाहिजेत. त्यासाठी इक्वालिटी असणंही फार गरजेचे आहे. तर हे उद्दिष्ट इंडियन कॉन्स्टिट्यूशनसमोर ठेवण्यात आलेलं आहे. चौथं महत्त्वाचं उद्दिष्ट आहे ते म्हणजे फ्रॅटर्निटी, बंधुता. तर इंडियन कॉन्स्टिट्यूशनमध्ये असं दिलेलं आहे की प्रत्येक व्यक्तीची प्रतिष्ठा ही जपली गेली पाहिजे आणि त्यासाठी एकमेकांना सहाय्य करणं किंवा बंधुभाव असणं हे फार गरजेचं आहे. तर ह्या फ्रॅटर्निटीद्वारे काय देण्यात आलं आहे, तर अश्युरिंग द डिग्निटी ऑफ एव्हरी इंडिव्हिज्युअल, आणि दुसरं आहे ते युनिटी अँड इंटेग्रिटी ऑफ द नेशन, म्हणजे प्रत्येकाचा सन्मान हा केलाच पाहिजे, प्रत्येक व्यक्तीची प्रतिष्ठा ही जपलीच पाहिजे, पण त्याचबरोबर राष्ट्रीय एकता व एकात्मता पण जपण्यात आली पाहिजे, हे उद्दिष्ट आहे यामागे. इंडियन कॉन्स्टिट्यूशनचं नेचर किंवा वैशिष्ट्य सांगणारे काही कीवर्ड्स हे प्रिॲम्बलमध्ये देण्यात आलेले आहेत. तर आता आपण ते बघूया. तर कोणते, ते पहिलं आहे सॉव्हर्जिन, दुसरं आहे सोशलिस्ट, तिसरं आहे डेमोक्रेटिक, चौथं आहे सेक्युलर आणि पाचवं आहे रिपब्लिक. आता आपण हे कीवर्ड्स एक एक करून समजून घेऊयात. तर पहिलं आहे सॉव्हर्जिन किंवा सॉव्हर्जिनिटी, म्हणजे सार्वभौमत्व. तर सार्वभौमत्व म्हणजे काय, तर त्या देशाचे जे काही अधिकार असतात ते त्या देशाकडे स्वतःकडे असतात. तिथं कोणत्याही परकीय सत्तेचा प्रभाव अजिबात नसतो. तो देश स्वतंत्र असतो, मुक्त असतो, त्याला सार्वभौमत्व असं म्हणतात. जसं की स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये भारताच्या बाबतीतचे जे काही इंटरनल मॅटर्स असतील, आंतरदेशीय गोष्टी असतील, मॅटर्स असतील, त्यासुद्धा हँडल करण्यासाठी ब्रिटिश एम्पॉवरमेंटची परमिशन घ्यावी लागायची किंवा ह्या सगळ्या गोष्टी ब्रिटिश लोक हँडल करायचे. मग इंडिपेंडन्स नंतर असं नसणार आहे, हे या प्रिॲम्बलद्वारे सांगण्यात आलेलं आहे की इंडियामध्ये सार्वभौमत्व आहे आणि इथून पुढे जे काही इंटरनल मॅटर्स असतील, एक्सटर्नल मॅटर्स असतील, ते फक्त आणि फक्त भारत हा देश किंवा त्याची जी सत्ताधारी पक्ष जे असतील किंवा जे काही रूलिंग पार्टीज असतील तेच या गोष्टी हँडल करतील किंवा भारत हा स्वतःच या सगळ्या गोष्टी हँडल करेल. त्यासाठी कोणत्याही परकीय सत्तेची गरज नाही. दुसरा आहे सोशलिस्ट, म्हणजे समाजवादी. तर हा शब्द 42व्या घटनादुरुस्तीनंतर भारताच्या प्रिॲम्बलमध्ये किंवा इंडियन कॉन्स्टिट्यूशनच्या प्रिॲम्बलमध्ये टाकण्यात आला, इन्सर्ट करण्यात आला. तर समाजवादी म्हणजे काय, तर समाजवादी म्हणजे ऑब्जेक्ट टू हॅव अ वेलफेअर स्टेट, म्हणजेच इथे कुठल्याही सत्तेचं एकीकरण झालं नाही पाहिजे, सत्तेच्या विकेंद्रीकरणावरती जास्त भर देण्यात आलेला आहे. यामध्ये गांधीजींची जी कन्सेप्ट होती समाजवादाची, ती फिलॉसॉफी, गांधीजींची फिलॉसॉफी आणि पंडित नेहरूंची फिलॉसॉफीपासून हा समाजवादी हा शब्द घेण्यात आला आणि तो भारताच्या प्रिॲम्बलमध्ये इन्सर्ट करण्यात आला. यानुसार काय आहे की कोणीही गरीब श्रीमंत असा भेदभाव न करता
प्रत्येकाला समान संधी उपलब्ध करून दिल्या पाहिजेत, असा याचा थोडक्यात उद्देश होता. नेक्स्ट आहे डेमोक्रेसी किंवा डेमोक्रॅटिक म्हणजेच लोकशाही. तर डेमोक्रेसी या शब्दाचे आपण 2 भाग करू शकतो. त्यातला पहिला आहे डेमो आणि दुसरा आहे क्रॅसी. डेमो म्हणजे रूल आणि क्रॅसी म्हणजे पीपल म्हणजेच रूल ऑफ पीपल म्हणजेच लोकशाही. लोकशाहीचे 2 प्रकार असतात. एक असते डायरेक्ट म्हणजेच प्रत्यक्षरित्या आणि दुसरी असते इनडायरेक्ट म्हणजेच अप्रत्यक्षरित्या. तर भारताची लोकशाही ही इनडायरेक्ट पद्धतीची आहे किंवा अप्रत्यक्षरित्या आहे. तर अप्रत्यक्षरित्या लोकशाही असणे म्हणजे काय, तर इथे संसदीय प्रकारची लोकशाही आहे ज्याद्वारे आपण लोकांना मतदानाचा अधिकार दिलेला आहे आणि अशा प्रकारच्या मतदानाद्वारेच आपण प्रतिनिधी निवडून देतो आणि तेच लोकप्रतिनिधी हे सत्तेवरती असतात. म्हणजेच लोकांनी निवडून दिलेले लोकप्रतिनिधी हे राज्य चालवतात, देश चालवतात. यालाच म्हणतात लोकशाही. नेक्स्ट आहे सेक्युलरिझम म्हणजेच धर्मनिरपेक्षता. तर हा सुद्धा शब्द 42व्या घटनादुरुस्तीनंतर ह्या प्रिॲम्बलमध्ये इन्सर्ट करण्यात आला होता, घेण्यात आला होता. तर धर्मनिरपेक्षता म्हणजे काय, तर यानुसार त्या राज्याला स्वतःचा असा कोणताच धर्म नसतो. पण याचा अर्थ असा होतो का की त्या राज्यातल्या व्यक्ती किंवा व्यक्तिगत पातळीवर सुद्धा लोकांना धर्म स्वीकारण्याचा अधिकार नाही आहे. तर भारतामध्ये असं नाही आहे, जसं की इतर देशांमध्ये असं आहे. फ्रान्समध्ये फक्त तुम्ही व्यक्तिगत पातळीवरच धर्म स्वीकारू शकता. तिथं पब्लिकली तुम्ही कुठल्याही रिलिजियस गोष्टी करू शकत नाही. आणि USSRमध्ये असं होतं की सुरुवातीला तुम्ही कुठलाच धर्म स्वीकारू शकत नव्हता, प्रायव्हेटलीसुद्धा नाही आणि पब्लिकलीसुद्धा नाही. पण नंतर त्यात चेंजेस होत गेले. इंडियामध्ये पॉझिटिव्ह सेक्युलरिझमची कन्सेप्ट ॲक्सेप्ट करण्यात आली किंवा फॉलो करण्यात आली. त्यानुसार काय आहे, तर त्या राज्याला स्वतःचं असं कोणतंही रिलिजन नसतं, स्वतःचा असा कोणताही धर्म नसतो. पण त्या राज्यातल्या व्यक्तींना व्यक्तिगत पातळीवरती आपल्या आवडीचे निवडीचे धर्म स्वीकारण्याचा अधिकार आहे. आणि त्यामुळेच आपल्या भारतामध्ये विविध जाती धर्माचे लोक एकत्ररित्या आपापले धर्म सांभाळून एकत्र राहत आहेत. नेक्स्ट आहे रिपब्लिक म्हणजेच गणराज्य. तर गणराज्य म्हणजे काय, तर तिथे कोणत्याही प्रकारचा एकाधिकार नसतो किंवा मोनोपॉली नसते. तर तिथे राज्याचा प्रमुख जो आहे तो हायरार्की किंवा परंपरेनुसार सिलेक्शन नसतं त्याचं. तर तिथे लोकांनी निवडून दिलेला लोकप्रतिनिधी हा असतो. तिथं कोणत्याही प्रकारची हायरार्की चालत नाही, म्हणूनच त्याला रिपब्लिक म्हणतात. आणि इंडियामध्ये पण रिपब्लिक सिस्टीम ॲक्सेप्ट करण्यात आली आहे, फॉलो करण्यात आली आहे, ज्यानुसार प्राईम मिनिस्टर हे लोकांनी निवडून दिलेले असतात आणि ते गव्हर्मेंटचे हेड असतात. तर आत्तापर्यंत आपण इंडियन कॉन्स्टिट्यूशनचं नेचर पाहिलं, त्याचे कोणते ऑब्जेक्टिव्स आहेत हे पाहिले. पण ॲक्च्युअलमध्ये जेव्हा या प्रिॲम्बल अंमलात आणण्याची वेळ येते किंवा ॲक्च्युअल एन्फोर्समेंट करताना मेन 2 प्रश्न समोर येतात. ते म्हणजे प्रिॲम्बल हा कॉन्स्टिट्यूशनचा भाग आहे की नाही, प्रस्तावना ही भारतीय संविधानाचाच भाग आहे की नाही, आणि दुसरं म्हणजे प्रिॲम्बल कॅन बी अमेंडेड ऑर नॉट. या प्रिॲम्बलमध्ये दुरुस्ती करता येते का, आणि येते तर ती कशा प्रकारे येते, ती व्हॅलिड आहे की इनव्हॅलिड आहे, तर हे बघूया आपण आता. यासाठी आपल्याला आर्टिकल 368 बघावं लागेल. तर आर्टिकल 368 काय सांगतं, तर इंडियन कॉन्स्टिट्यूशनमध्ये बदल करण्याचे किंवा दुरुस्ती करण्याचे परमिशन किंवा अधिकार हे या आर्टिकलद्वारे पार्लमेंटला देण्यात आलेले आहेत, संसदेला देण्यात आलेले आहेत. पण इथं प्रश्न असा आहे की इथे अधिकार इंडियन कॉन्स्टिट्यूशनला अमेंड करण्याचे दिलेले आहेत किंवा इंडियन कॉन्स्टिट्यूशनमध्ये दुरुस्ती करण्याचे दिलेले आहेत. पण प्रिॲम्बल किंवा प्रस्तावना हा या कॉन्स्टिट्यूशनचाच भाग आहे की नाही, हाच मेन मुद्दा आहे. तर आता इथे आपण पुढे बघूया. यासाठी आपल्याला 2 महत्त्वाच्या केस लॉज पाहाव्या लागतील. तर त्यातली पहिली आहे बेरुबरी केस. यामध्ये काय होतं, तर सुप्रीम कोर्टाने असं डिसिजन दिलेलं होतं की पार्लमेंट कॅन अमेंड द कॉन्स्टिट्यूशन, म्हणजे पार्लमेंट ही घटना दुरुस्ती करू शकते. पण प्रस्तावना किंवा प्रिॲम्बल हा पार्लमेंटचा भागच नाही आहे, त्यामुळे त्याच्या दुरुस्तीचा प्रश्नच येत नाही. पण दुसरी केस लॉ जी आहे, केशवानंद भारती वर्सेस युनियन ऑफ इंडिया, यामध्ये बेरुबरी केसचं जे डिसिजन होतं ते
ओव्हररूल करण्यात आलं आणि असं डिसिजन देण्यात आलं की पार्लमेंट कॅन अमेंड द कॉन्स्टिट्यूशन, म्हणजे पार्लमेंट हे कॉन्स्टिट्यूशन घटनादुरुस्ती करू शकते. आणि जसं की प्रिॲम्बल हा घटनेचाच भाग असल्यामुळे त्याचंसुद्धा दुरुस्ती करण्याचा अधिकार हा पार्लमेंटला देण्यात आलेला आहे. तर हे होतं प्रिॲम्बलबद्दल. आय होप तुम्हाला हे सगळं समजलं असेल. आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, कारण यापुढेही असेच अनेक व्हिडिओज येत राहतील आणि जे की तुम्हाला 100% त्यापासून फायदाच होणार आहे. सो प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.